औरंगाबाद जिल्ह्यातील जिल्हा परिषद गट रचना आणि पंचायत समितीच्या गणरचनेचा कार्यक्रम लागलेला आहे. याच्यामध्ये आज दिनांक 2/6/2012 रोजी प्रारूप प्रभाग रचनेची अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याच्या संबंधी ज्या नागरिकांना अर्ज आणि सूचना सादर करायच्या असतील त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय औरंगाबाद या ठिकाणी 2/6/2022 ते 8/6/2022 पर्यंत या सूचना दाखल करायच्या आहेत. त्यानंतर याची माननीय विभागीय आयुक्त यांच्या स्तरावरती सुनावणी होऊन त्याचा हा टप्पा जो आहे सुनावणीचा तो 22/6/2012 संपणार आहे आणि अंतिम प्रभाग रचना शासन राजपत्रामध्ये 27 जून रोजी प्रसिद्ध होणार. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये पूर्वी 65 जिल्हा परिषदेचे गट होते. ही संख्या आता 2022च्या आगामी निवडणुकीसाठी वाढून 70 गट त्या ठिकाणी झालेले आहेत. 8 गटांची वाढ जिल्ह्यामध्ये झालेली आहे. त्याच्यामध्ये सोयगाव आणि खुलताबाद हे 2 तालुके वगळता अन्य तालुक्यांमध्ये वाढ झालेली आहे. त्यामध्ये सिल्लोड तालुक्यात सर्वाधिक म्हणजे 2 गटाची वाढ झालेली आहे आणि उर्वरित 6 तालुक्यांमध्ये प्रत्येकी 1 गटाची वाढ. आम्ही थोडंसं वेटही केलं कारण एकदा मिटिंग एक्सपेंड होतं आयुक्त कार्यालयामध्ये आणि बाकी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पण आहेत त्या ठिकाणी. तर आजच्या या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. राज्य निवडणूक आयोगाकडून जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक संबंधी प्रभाग रचना म्हणजे गण आणि गट समितीचे गण आणि जिल्हा परिषदेचे गट जे तयार करायचे त्याच्या संबंधीचा कार्यक्रम प्राप्त झालेला आहे. प्राथमिक कामकाजही त्याच्या संबंधित झालेला आहे. आपल्याला माहिती आहे जिल्हा परिषदेचे 2017 मध्ये 62 मतदार गट होते आणि म्हणून 62 जेटचे मेंबर आपल्याकडे होते आणि एका गटामध्ये 2 गण असतात प्रत्येक ठिकाणी. तर आता 2022ची जी निवडणूक होती आपल्याकडं त्याच्यासाठी बेस्ट लोकसंख्या जी आपण घेतलेली आहे ती 2011च्या जनसंख्येची आहे. 2021ची आकडेवारी त्यामुळे ती त्याला लागू झाली आहे. 2011च्या लोकसंख्येवर आधारित ही गट रचना आम्ही केलेली आहे. आता आपल्याकडे 8 गटांची वाढ झालेली आहे जिल्ह्यामध्ये आणि म्हणून पूर्वी 62 सभासद जे होते त्याची संख्या आता 70 झालेली आहे. 2 तालुक्यामध्ये फक्त हा बदल झालेला नाही. ते तालुके आहेत सोयगाव आणि खुलताबाद. बाकीच्या 8 तालुक्यांमध्ये मात्र याचा परिणाम झालेला आहे. त्याच्यामध्ये सिल्लोडला 2 गटांची वाढ झालेली आहे आणि अन्य 6 तालुके जे आहेत त्याच्यामध्ये प्रत्येकी 1 गटाची वाढ झालेली आहे. एकूण 7 तालुक्यामध्ये 9 तालुक्यापैकी 7 तालुक्यामध्ये वाढ झालेली आहे. सिल्लोडला 2 गट आणि बाकी सगळ्या तालुक्यांमध्ये 1 गट. मात्र आधी आपल्याला सांगितल्याप्रमाणे सोयगाव आणि खुलताबादमध्ये कोणतीही वाढ झालेली नाही. आता याची गट आणि गणाची रचना करताना राज्य निवडणूक आयोगाच्या ज्या मार्गदर्शक सूचना आहेत त्याच्यानुसार आणि गणाची रचना संबंधित तालुक्यामध्ये आपले जे तहसीलदार उद्योग आहेत त्यांच्या मार्फत तयार करून जिल्हाधिकाऱ्यांची मान्यता त्याला दिलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाकडून आलेला कार्यक्रम जो आहे त्याच्यामध्ये 23/5/2022 पर्यंत त्याची प्रारूप प्रभाग रचना केलेली आहे. तिचा प्रस्ताव माननीय विभागीय आयुक्त महोदयांकडे सादर करायचा होता. त्यानुसार सादर झालेला प्रभाग रचनेच्या अंतिम प्रस्तावाला मान्यता माननीय विभागीय आयुक्तांनी 31/5/22 पर्यंत द्यायची होती झालेली आहे. प्रारूप प्रभाग रचनेची अधिसूचना जिल्हाधिकाऱ्यांकडून आज 2 तारखेला प्रसिद्ध होते. त्या अनुषंगाने ती आपली प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी बोलावलेली आहे. आता ही जी प्रभाग रचना केलेली आहे ती प्रारूप प्रभाग रचना असल्यामुळे त्याच्यावरती जिल्हा परिषदेच्या कायद्यामध्ये पंचायत कायद्यामध्ये किंवा नगरपालिका महानगरपालिका ज्या असतात त्याच्या कायद्यामध्ये आक्षेप आणि सूचना किंवा हरकती मागण्याची तरतूद आहे. तर त्याला अनुलक्षून
2/6/22 म्हणजे आजपासून ते 8 तारखेपर्यंत 8 जून पर्यंत अशा हरकती जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांना सादर करता येतील. तर या हरकती सादर करण्यासाठी वरचा मीटिंग हॉल जो आहे तर त्याच्यामध्ये अरेंजमेंट केलेली आहे. तालुका वाईज या हरकतीच्या ठिकाणी जी मंडळी आणून देते तर त्याच्या संबंधीची नोंद घेतली जाणार आहे आणि प्राप्त झालेल्या हरकती आणि सूचना ज्या असतील तर त्याच्या संबंधी माननीय विभागीय आयुक्त अंतिम निर्णय देणार आहेत 22/6/2022 पर्यंत. हरकती जरी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येत असतात तरी मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यांच्या हरकतीच्या वरती निर्णय घेण्याचा अधिकार माननीय विभागीय आयुक्त महोदयांना आहे आणि त्यानुसार ह्या हरकती त्याच्यावरती जिल्हाधिकाऱ्यांचं कॉन्टेंट लिहून आयुक्तांकडे पाठवणार आणि आयुक्त महोदय संबंधित सूचना करणारे किंवा आक्षेप घेणारे जे असतील त्यांना त्या ठिकाणी समोर बोलवतात, त्यांचं म्हणणं ऐकून घेतात, प्रशासनाचं म्हणणं ऐकून घेतात त्यांनी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांचं आणि त्याचा निर्णय देतात. आयुक्त महोदयांनी दिलेल्या निर्णयानुसार त्यानंतर गट आणि गणाचं परमिशन आणि त्यानुसार त्या पुढचा प्रोग्राम जो येईल त्याच्यामध्ये माननीय राज्य निवडणूक आयोगाने एकदा 27 जूनला ही प्रभाग रचना अंतिम झाल्यावरती त्याची अंतिम प्रसिद्धी होते. सध्या आलेला प्रोग्राम तिथपर्यंतच आहे पण पुढचा टप्पा सांगते. त्याच्यानंतर आरक्षण आणि आरक्षणानंतर निवडणूक. तर एकूणच राज्य निवडणूक आयोग ज्या पद्धतीचा निर्णय घेतला आणि बाकीच्या गोष्टी लक्षात घेतलं त्याच्यामध्ये राज्य निवडणूक आयोगाची कार्यक्रम पत्रिका ज्या पद्धतीने येईल त्या पद्धतीनं पंचायतवरती हातीला बसून आणि पंचायत व्हायरल काय झालं मला माहिती नाही पण राहुल जे पोलीस शासन करते आज त्यांचे ऑफिशियल आपण त्याच्यामध्ये बघा की ते काय आहे व्हायरल केलं आणि ते कदाचित ते सुसंगत नसेल हे दोन्ही तर व्हायरल बऱ्याच गोष्टी होतात हल्ली. पण ही इतकी पारदर्शक प्रक्रिया आहे की याच्यामध्ये आपण नुकसान राहून प्रसिद्धी आज 8 दिवस देऊन सूचना आणि हरकती जर आपण मागवत असू तर लोकांच्या पासून आणि ज्यांच्यासाठी मुळात निवडणूक आहे त्यांच्यापासून कुठलीही गोष्ट लपून करण्याचा कुठलाही माणूस कधीही नसतो आणि म्हणून ओपन टू ऑल त्याच्यामध्ये कुणी ऑब्जेक्शन त्यांना घ्यायचं किंवा सूचना करायची कुठली तर ती सूचना करता येते त्यांना आणि त्याच्यासाठी ओपन करून तोच तर हरकती आणि सूचना साधारण 100च्या आसपास येत असतात मागच्या वेळी. त्याच्यातले किती आणि रास्ता किती असतात तो भाग सुनावणीमध्ये मान्य आयुक्त महोदयांचं त्या अंतिम होतं. ते यावेळी एक दुसरं असं आहे की आपल्याकडं 8 गट वाढता आहेत जिल्ह्यावर. 8 गट वाढल्यामुळे आता काय हरकती कशा येतात आता आपल्याला 8 तारखेपर्यंत त्यामध्ये आपल्या गॅलरी स्कूल्समध्ये ठराव होत होता 150 आणि 75 संख्या जी आहे संख्येचे स्लॅब जे आहे जसं ग्रामपंचायतीची मिनिमम सदस्य संख्या 7 असते, मॅक्झिमम 17 पर्यंत असू शकते. त्याच्यामध्ये ती लोकसंख्येवर आधारित म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये. तर त्याच्यावेळी कालानुरूप जसं पुढे जातो आणि आपल्या भारताचा लोकसंख्येचा वाढता आलेला आहे त्यानुरूप त्या जागा वाढणं अभिप्रेत येतात आणि त्या वाढत असतात. संख्या महाराष्ट्राच्या म्हणजे साधारण पूर्वीची एक जागा असेल आणि त्याच्या 2 जागा पाहिजे असतील तर 1.5 क्रॉस करायचं. 1.5च्या पुढे लोकसंख्या गेली तर 1.49 जरी राहिली आता 1.49 म्हणजे हिशोबासाठी जवळजवळ 1.5 आहे.
पण मॅथमॅटिकली तो दीड क्रॉस करत नाही म्हणून तिथे एकच जागा राहते. आणि समजा एखाद्या ठिकाणी 1.49 ची वाढ झाली एका तालुक्यामध्ये तर तिथे जागा वाढणार नाही. ऍट द सेम टाइम दुसऱ्या तालुक्यामध्ये 1.51 झालं, 0.2चा फरक पडला तर त्याच्यामध्ये तुमचा पूर्णांक जो आहे त्याच्यामधला 2 तिथपर्यंत त्याला एक्सटेंड करत म्हणून 2 ठिकाणी होत आहे आपल्याला.